People, are you ready? अक्सर इस दुनिया में अनजाने मिलते हैं, अक्सर इस दुनिया में अनजाने मिलते हैं, अनजानी राहों में जय शिवराय मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल टेक विथ मराठीच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन या ॲप्लिकेशनची गरज आहे. अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी जे काही मटेरियल यूज केलं आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तिथून तुम्ही हे डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा. तर मित्रांनो, जराही वेळ न करता आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्ट लिंक दिसेल, त्यावरती आपल्याला टॅप करायचे आहे. टॅप केल्यानंतर मित्रांनो ती आपल्याला एका ब्राउझरमध्ये ओपन होईल. ब्राउझरमध्ये ओपन झाल्यानंतर मित्रांनो ओपन केल्यानंतर मित्रांनो ते अशा प्रकारे दिसेल. अशा प्रकारे रिडायरेक्ट होऊन आपल्या अलाइट मोशन या ॲप्लिकेशनमध्ये ओपन होईल. बीटमार्क प्रोजेक्ट बाय टेक विथ मराठी अशा प्रकारे इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ती आपल्या अलाइट मोशनमध्ये ओपन होईल. तर मित्रांनो, जी लाल लाईन्स दिसत आहेत त्या आपण बुकमार्क केलेल्या आहेत. यानंतर मित्रांनो आपल्याला व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला आल्यानंतर मित्रांनो जो प्लस आयकॉन दिसत आहे त्यावरती आपल्याला टॅप करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलवरती जायचं आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला जे काय मटेरियल यूज केले आहे ते मटेरियल आपल्याला इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात अगोदर हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ ॲड केल्यानंतर मित्रांनो त्या व्हिडिओवरती आपल्याला टॅप करायचे आहे. त्या व्हिडिओवरती टॅप केल्यानंतर वरल्या साईडला जे 3 डॉट दिसत आहेत त्यावरती आपल्याला टॅप करायचे आहे. टॅप केल्यानंतर इथून आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. जो ऑप्शन दिसत आहे फिल स्क्रीनचा त्यावरती आपल्याला टॅप करायचा आहे. टॅप केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तो आपला व्हिडिओ पूर्ण स्क्रीनमध्ये बसून जाईल. त्यानंतर मित्रांनो जिथे पहिली बीट मार्क केलेली आहे त्यावरती यायचं आहे आणि त्या व्हिडिओला आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो जो 4थ्या नंबरचा ऑप्शन दिसत आहे त्यावरती टॅप करून घ्यायचा आहे. टॅप केल्यानंतर मित्रांनो जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपला कट होऊन भेटेल. अशा प्रकारे तो मित्रांनो आपल्या पहिल्या बीटपर्यंत व्हिडिओ आपला ॲड करून झालेला आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे. प्लस आयकॉनमध्ये जाऊन इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलवरती जायचं आहे. व्ह्यू ऑलवरती आल्यानंतर मित्रांनो त्या आपल्या फोल्डरमध्ये जाऊन एक PNG आपला ॲड करून घ्यायचा आहे. तो PNG ॲड करून त्याची साईज आपल्याला ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. त्याची साईज थोडीशी आपल्याला मोठी करून घ्यायची आहे. त्या 2 बोटांनी त्याला थोडंसं झूम करायचं आहे आणि आपल्याला त्याला सेंटरमध्ये ठेवायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे मी त्याला सेंटरमध्ये ठेवलेलं आहे. ठेवल्यानंतर मित्रांनो PNGच्या लेअरला सिलेक्ट करायचं आहे आणि पहिल्या बीटपाशी यायचं आहे. पहिल्या बीटपाशी आल्यानंतर जो 2 नंबरचा ऑप्शन दिसत आहे त्यावरती आपल्याला टॅप करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो त्या पहिल्या बीटपर्यंत त्या PNGचा लेअर पण होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो त्या PNGच्या लेअरला सिलेक्ट करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये आल्यानंतर मित्रांनो जो इथं 5व्या नंबरचा ऑप्शन दिसत आहे प्लस साईज त्यावरती जायचं आहे. त्यानंतर स्टँडर्ड सेटिंगमध्ये जायचं आहे. आणि इथं आल्यानंतर मित्रांनो आपल्याला थोडीशी फ्रिक्वेन्सी कमी करून घ्यायची. 1.11 Hz मी ही फ्रिक्वेन्सी करून घेतलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला ती PNG हलतानाच दिसतील, म्हणजे त्या PNGला आपला इफेक्ट बसलेला आहे. यानंतर पुन्हा प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे. प्लस आयकॉनमध्ये आल्यानंतर इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन ज्या फोल्डरमध्ये आपले सर्व मटेरियल आहे त्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो 1 बाय 1 आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर इमेजला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. इमेजला सिलेक्ट केल्यानंतर जो खाली प्लस आयकॉन दिसतो त्यावरती आपल्याला टॅप करायचं आहे आणि जिथं दुसरी बीट संपते त्या लाल लाईनवर यायचं आहे आणि एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला सर्व इमेजेस ॲड करून घ्यायच्या आहेत. सर्व इमेजेस आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो मी सेकंड इमेजला पण ॲड केलेला आहे, तो एक्स्ट्रा पार्ट कट करून घेतलेला आहे. लवकर सर्व इमेजेस ॲड करून घेत आहे. तुम्ही पण अशा प्रकारे सर्व इमेजेस ॲड करून घेऊ शकता. जर मित्रांनो तुम्हाला थोडीशी आपल्याला फेसवर झूम करायचे असेल तर अशा प्रकारे त्या इमेजला ॲडजस्ट करू शकता. आणि जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो कट करण्यासाठी पुन्हा त्या इमेजला सिलेक्ट करायचे आणि 3rd नंबरच्या ऑप्शनवर जाऊन ते कट करून टाकायचे.
तर मित्रांनो मी सर्व इमेजेस ॲड करून घेतो. त्याला पण मित्रांनो हा इमेजला पण आपल्याला थोडंसं झूम करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे चौथ्या नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन. तर मित्रांनो मी अशा प्रकारे सर्व इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला जिथं आपण फर्स्ट इमेज ॲड केली होती त्या इमेजपाशी यायचं आहे. पहिल्या इमेजपाशी आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनमध्ये जाऊन इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूअलवरती जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये आल्यानंतर त्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला जे एक ब्लॅक कलरची आहे तो आपल्याला एक PNG दिलेला आहे तो PNG आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर PNG ॲड केल्यानंतर मित्रांनो व्हिडिओच्या शेवटला यायचं आहे. सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती टॅप करून तो आपला पूर्ण इमेजेसला हा PNG ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला फर्स्ट इमेजपाशी यायचं आहे. प्लस आयकॉनवरती जायचं आहे. इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूअलवरती जायचं आहे. तर व्ह्यूअलवरती आल्यानंतर मित्रांनो आपल्याला त्या फोल्डरमध्ये आल्यानंतर पुन्हा तो PNG ॲड करून घ्यायचा आहे. तर PNG ॲड केल्यानंतर मित्रांनो त्याची साईज अशा प्रकारे आपल्याला ॲडजस्टमेंट करून तो खाल्ल्या साईडला ठेवायचा आहे. खाल्ल्या साईडला ठेवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो त्याची थोडीशी ॲडजस्टमेंट आपल्याला ज्या ठिकाणी ठेवायचं आहे त्या ठिकाणी त्याला ठेवून घ्यायचं आहे. तर पुन्हा मित्रांनो त्या PNGच्या लेअरवरती आपल्याला टॅप करायचे आहे. पुन्हा व्हिडिओच्या शेवटला यायचं आहे. व्हिडिओच्या शेवटला येऊन त्याला फुल आपल्या व्हिडिओच्या साईज एवढं करून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला त्या PNGला सिलेक्ट करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये जाऊन ऑसिलेट आय इफेक्ट आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्टँडर्ड सेटिंगमध्ये जायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगमध्ये आल्यानंतर मित्रांनो त्याची फ्रिक्वेन्सी थोडीशी आपल्याला वाढवून घ्यायची आहे म्हणजे 2.70 करून घ्यायची आहे. तर मित्रांनो पुन्हा आपल्याला पहिल्या इमेजपाशी यायचं आहे. पहिल्या इमेजपाशी आल्यानंतर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो आपल्याला शेक इफेक्ट जो दिलेला आहे शेक इफेक्टचा प्रोजेक्टमध्ये आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचा एक इफेक्ट दिसेल. त्या इफेक्टवरती आपल्याला टॅप करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटमध्ये जायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो कॉपी इफेक्ट केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे आणि आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्या मेन प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर पुन्हा जिथं आपली पहिली इमेज ॲड केलेली आहे आपल्याला त्या पहिल्या इमेजपाशी यायचं आहे. पहिल्या इमेजपाशी आल्यानंतर त्या पहिल्या इमेजला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन मित्रांनो जे 3 डॉट दिसत आहेत त्यावरती टॅप करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला सर्व इमेजेसला तो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी लवकर हा इफेक्ट पेस्ट करून घेत आहे. तर प्रत्येक इमेजला म्हणजे सिलेक्ट करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटमध्ये जाऊन तो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो मी अशा प्रकारे सर्व इमेजेसला इफेक्ट पेस्ट केलेला आहे. त्यानंतर पुन्हा मित्रांनो आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे. प्लस आयकॉनमध्ये आल्यानंतर पुन्हा इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्या त्या फोल्डरमध्ये जायचं आहे. त्या फोल्डरमध्ये आल्यानंतर मित्रांनो बाउंड्री दिलेली आहे ती बाउंड्री आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. तर बाउंड्री ॲड केल्यानंतर मित्रांनो त्या बाउंड्रीच्या लेअरला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि व्हिडिओच्या शेवटला येऊन जो सेकंड नंबरचा ऑप्शन आहे त्यावरती टॅप करून ते आपल्या पूर्ण व्हिडिओला ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो त्या लेअरला सिलेक्ट करायचं आहे बाउंड्रीच्या आणि बेंडिंग आणि ओपेसिटीमध्ये जायचं आहे. बेंडिंग आणि ओपेसिटीमध्ये आल्यानंतर पुन्हा आपल्याला लाईटनमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तो बाउंड्री आपली ॲड झालेली आहे. पुन्हा व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे. जो आपल्याला लोगो ॲड करायचा आहे तो आपल्याला लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर पुन्हा प्लस आयकॉनमध्ये जाऊन इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन ज्या फोल्डरमध्ये आपला लोगो आहे तो फोल्डर आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. तो फोल्डर ओपन केल्यानंतर मित्रांनो आपला तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. लोगो ॲड केल्यानंतर पुन्हा त्याची आपल्याला ॲडजस्टमेंट करायची आहे. त्याची साईज कमी जास्त करून आपल्याला तो ज्या ठिकाणी ठेवायचा आहे त्या ठिकाणी आपल्याला तो ठेवून द्यायचा आहे. तर मित्रांनो मी वरल्या साईडला ठेवलेला आहे. पुन्हा आपल्याला बेंडिंग आणि ओपेसिटीमध्ये जाऊन त्याची ओपेसिटी आपल्याला थोडीशी कमी करून घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तो केलेला आहे. पुन्हा त्या PNGवरती म्हणजेच जे आपला जो लोगो आहे त्यावर त्या लोगोच्या लेअरवरती टॅप करायचा आहे. टॅप केल्यानंतर व्हिडिओच्या शेवटला यायचं आहे. आपल्याला सेकंड नंबरचा ऑप्शन टॅप करायचा आहे. टॅप केल्यानंतर मित्रांनो तो आपला जो लोगो आहे तो आपला पूर्ण व्हिडिओला बसून जाईल.
मित्रांनो अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे. पुन्हा जो उजव्या साईडला जो वरती बाणाचा ऑप्शन दिसत आहे त्यावरती आपल्याला टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर मित्रांनो पुन्हा जो एक्सपोर्टचा ऑप्शन दिसेल त्या एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओ एडिटिंग पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल टेक विथ मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर धन्यवाद मित्रांनो.